नमस्कार, आपण पाहत आहात मराठवाडा अपडेट. निम्म दुधना प्रकल्पाचे 14 दरवाजे उघडले. 14,000 क्युसेस पाणी नदीपात्रात सोडले. सेलू निम्म दुधना धरण क्षेत्रात मागील 24 तासांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी वाढत असल्याने दुधना प्रकल्पात पाणीसाठा मोठा झाला असून सतर्कतेचा उपाय म्हणून बुधवार दिनांक 14 जुलै रोजी दुपारी 1 वाजल्यापासून दुधना नदीपात्रात पाणी सोडण्यात आले. दुधना प्रकल्पात पाणी पातळीत वाढ होत असल्याने दुधना प्रकल्पाच्या 14 दरवाजे 0.30 मीटरने उघडून 14,280 क्युसेस पाणी सोडण्यात आले आहे. पूर नियंत्रण कक्षाच्या वतीने दुधना नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. सद्यस्थितीमध्ये दुधना प्रकल्पाचे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 14, 15, 16, 17, 18, 19 व 20 या क्रमांकाचे दरवाजे उघडण्यात आले असल्याची माहिती दुधना पूर नियंत्रण कक्षाच्या वतीने देण्यात आली असून पाण्याची आवक दुधना प्रकल्प क्षेत्रात वाढली तर पाण्याचा विसर्ग सुरूच राहणार आहे. दुधना काठावरील नागरिकांनी आपले पशुधन अथवा शेती साहित्य काढण्यासाठी नदीपात्रात जाऊ नये, खबरदारी घेण्याच्या सूचना नियंत्रण कक्षाच्या वतीने करण्यात आल्या आहेत. अशाच प्रकारच्या ब्रेकिंग न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जवळच असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.